जय शिवराय बाळांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बाळांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर बाळांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर बाळांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर बाळांनो, अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केले तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथे पण आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि बाळांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बाळांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट आणि शेकपिक प्रीसेट दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, काहीसा अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये ग्रुप इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथे एक इमेज घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला जायचं आहे 10.22 सेकंदापर्यंत जायचं आहे. 10.22 सेकंदापर्यंत गेल्यानंतर आपल्याला तिथपर्यंत तो इमेज वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर तिच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला दोन्ही ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. दोन्ही ग्रुपच्या खाली घेऊन घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जर इथे तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, ग्रुपवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली 3 नंबरला एक ग्रुप दिसणार आहे. त्या ग्रुपवरती टच करायचं आहे आणि परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं या इमेजवरती टच करायचं. इमेजवरती टच केल्यानंतर तुम्हाला इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली इमेजचा ऑप्शन दिसणार आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर तुम्हाला हवा असलेला कोणता पण इमेज तुम्हाला किंवा तुमचा फोटो तुम्ही तिथं ठेवू शकता, चेंज करून घेऊ शकता. तुम्हाला हवा असलेला इमेजेस तिथं तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तर आपण एक तिथं फोटो ठेवून देऊया. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आपल्याला इथं यायचं आहे. तर फोटो तुम्ही ॲड केल्यानंतर काय आपला ग्रुप मोठा होऊन जाणार आहे. तर काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. इथं आपल्याला तुम्हाला टाईम ड्युरेशनचा ऑप्शन दिसणार 1 नंबरला, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि इथं कट करायच्या ऑप्शनवरती जाऊन कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला ग्रुप तिथपर्यंत येऊन जाणार आहे. तुम्ही इमेज ॲड केल्यानंतर ग्रुप तो थोडा मोठा होऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 10.22 सेकंदापर्यंत यायचं. तर पण आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे शेकीपिक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 10.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथे आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत समोरच्या इमेजवरती पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं डुप्लिकेट लेअर केलेले सोडून द्यायचे आहेत. बाकी आपल्याला सिंगल बीटवाले इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2 इमेजेस दिसणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला
खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपण जो ग्रुपच्या खाली जी इमेज लावलेला आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला परत समोर जायचं आहे. समोर यायचं आहे. आपल्याला इथं डबल बीटपर्यंत यायचं आहे. डबल बीटपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 2 इमेजेस दिलेले आहेत. तर खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला समोर यायचं आहे. समोर डबल बीट दिलेली आहे. त्याच्या खालच्या फोटोवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. जेवढे पण आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहेत तेवढे पण आपल्याला खालच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला डबल बीटच्या वरच्या डुप्लिकेट लेअरच्या वरच्या फोटोवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं डुप्लिकेट लेअरपर्यंत आपल्या यायचं आहे. डुप्लिकेट लेअरपर्यंत आल्यानंतर आपल्याला वरच्या फोटोवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. जेवढे पण आता आपले डुप्लिकेट लेअर केलेले इमेजेस आहेत त्याच्यावर त्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपले सर्व इफेक्ट इथं देऊन झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं बॉर्डर PNG आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं बॉर्डर PNG आपली घेऊन घ्यायची आहे. बॉर्डर PNG घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं इंस्टाग्रामचा लोगो असेल तर इंस्टाग्रामचा किंवा तुमच्या नावाचा लोगो असेल तर नावाचा लोगो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं चॅनलचा लोगो ॲड करून घेऊन घेतो. लोगो घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला लोगो लहान करून घ्यायचा आहे. लोगो लहान केल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थित खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला कुठं पण एका ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.